आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे एक अतिशय सोपी रेसिपी, मूग डाळ रवा डोसा. हा पौष्टिक सुद्धा आहे आणि लहान मुलांना खूप आवडतो. तर चला बघूया कसा केला जातो हा डोसा. आपण आता मूग डाळ आणि रवा डोसा करायला घेणार आहोत. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मूग डाळ जी भिजवलेली आहे 5 तास, आणि मोड आलेले मूग आहेत त्याचे अर्धे घेणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची. वाटण्यासाठी जाईल एक अर्धा वाटी पाणी. हे आपण मस्त डोसा बॅटर सारखं वाटून घेतलेलं आहे, फ्लोईंग कन्सिस्टन्सी. आपलं डोसा बॅटर रेडी झालेलं आहे मुगाचं. आता त्यात जाईल अर्धा कप रवा, 1 मोठा चमचा दही, चवीपुरतं मीठ. या सगळ्यांना आपण मस्त विस्क करून घेऊया. रवा घातल्यानंतर मी ह्यात बेतानी पाणी घालतेय. हे बॅटर आहे ते आपण बाजूला 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. बॅटर जोपर्यंत रेस्ट होतंय आपण एक झटपट चटणी वाटून घेऊया त्याच्यासोबत खायला. तर मी घेणार आहे 1 वाटी खोबरं, 1 मोठा चमचा फुटाण्याची डाळ, अति थोडीशी कोथिंबीर, 2 मिरच्या, चवीपुरतं मीठ, वाटण्यापुरतं थोडंसं पाणी. चटणी मस्त वाटून झालेली आहे. त्याला देऊया आपण एक मस्त झणझणीत फोडणी. त्यात जाईल 1 मोठा चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा उडदाची डाळ, 1 लाल मिरची बारीक तुकडे केलेली, हिंग, कढीपत्ता. फोडणी झाली आहे. ती चटणीवर आपण घालूया. चटणी रेडी झालेली आहे, ती बाजूला ठेवूया. आणि जे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवलं होतं ते घेऊया. त्यात खूप सारी भाजी जाणार आहेत. अर्धा बारीक कापलेला टमॅटो, अर्धा बारीक कापलेला कांदा, थोडे मोड आलेले मूग, 1 चमचा बारीक कापलेली कॅप्सिकम, थोडी बारीक कापलेली कोथिंबीर, 1 बारीक कापलेली हिरवी मिरची. डोसा बॅटर रेडी झालेलं आहे. मी माझ्या आवडीप्रमाणे ह्याच्यात वेजीज घातले. तुम्हाला आवडतात तर तुम्ही गाजर, बीटरूट किंवा पालकचं घालू शकता. आता आपण गॅस ऑन करूया. तवा गरम झालाय, त्याच्यावरती मी कांदा फिरवला आहे, त्यामुळे डोसे तव्यावरती चिकटणार नाहीत. डोसे मंद आचेवर आपण भाजून घेऊया. ब्रशनी तेल थोडं पसरून घेऊया. आता त्यांना आपण पलटून दुसऱ्या बाजूनी छान शेकून घेऊया. डोश्यांना छान ब्राऊन स्पॉट्स आलेले आहेत. आता आपण सर्व करायला काढू शकतो. मिनी मूग डाळ रवा डोसा रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहिलं अतिशय सोपी रेसिपी आहे. ही हाय ऑन प्रोटीन रेसिपी आहेत कारण मी ह्याच्यात 2 प्रकारचे मूग वापरले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. अशाच पौष्टिक रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.